आजच्या लेक्चरमध्ये आपण क्यू व्हॅल्यू काय आहे ते बघणार आहोत. आता हा स्पेसिफिक लेक्चर क्यू व्हॅल्यूसाठीच असेल. क्यू व्हॅल्यू बघूया, त्यानंतर क्यू व्हॅल्यूचे एक्झाम्पल बघूया, त्यानंतर त्याचे ॲप्लिकेशन बघूया. ओके, एवढंच आजच्या लेक्चरमध्ये असणार आहे. ओके, तो आता आपण सुरुवात करूया. बघा, क्यू व्हॅल्यू म्हणजे काय? एनर्जीज ऑफ द न्यूक्लिअर रिॲक्शन डिफर फ्रॉम दॅट ऑफ द केमिकल रिॲक्शन. ओके, न्यूक्लिअर रिॲक्शन केमिकल रिॲक्शन जे आहेत त्या दोघांमध्ये काहीतरी एनर्जीमध्ये फरक असणार. मग ते कुठल्या टर्ममध्ये असणार आहे? द अमाऊंट ऑफ एनर्जी इन्व्हॉल्व आणि द सोर्स ऑफ द एनर्जी. ओके, न्यूक्लिअर रिॲक्शन आर ऑलवेज अकंपनाइज बाय चेंज इन मास. न्यूक्लिअर रिॲक्शन जे आहे ते नेहमी कशाने होणार? चेंज इन मासने होणार. दिस चेंज इन मास इज रिस्पॉन्सिबल फॉर द एनर्जी चेंजेस इन द न्यूक्लिअर रिॲक्शन. ओके, त्यामुळे न्यूक्लिअर रिॲक्शनमध्ये एनर्जी काय होणार? चेंज होणार. इफ अ न्यूक्लिअर रिॲक्शन इज अ एक्झोअर्जिक. Okay, if a nuclear reaction is exoergic, it involves evolution of energy. The reaction suffers a net loss in the mass which is converted into energy. Okay, net loss in the mass होणार आणि ते काय कशामध्ये कन्वर्ट होणार? एनर्जी मध्ये कन्वर्ट. The amount of energy released and the mass destroyed are related by the Einstein equation. काय दिले बघा? Similarly, if a nuclear reaction is endoergic, that is, it is accompanied by absorption of energy, the reaction takes place with an increase in the mass. ती पण एनर्जी आहे, रिॲक्शन आहे, ती कशी होणार आहे? इन्क्रीज इन द मास. मास इन्क्रीज होऊन ती एनर्जी रिॲक्शन होणार आहे. ओके, द एनर्जी ॲब्झॉर्ब इज कन्वर्टेड इन टू द मास. ऑन द अदर हँड, द केमिकल रिॲक्शन ऑल्सो इन्व्हॉल्व ॲब्झॉर्प्शन ऑर इव्हॉल्युशन ऑफ द एनर्जी, बट द टोटल मास ऑफ द सिस्टम इज कन्झर्व. कन्झर्व म्हणजे काय? कॉन्स्टंट असणार, ते कमी पण होणार नाही, जास्त पण होणार नाही. ऑर द रिॲक्शन टेक प्लेस ॲट अ कॉन्स्टंट मास. ओके, पुढे काय सांगितलंय? इफ द रिॲक्शन इज एक्झोथर्मिक. जर रिॲक्शन एक्झोथर्मिक असेल, एक्सेस एन्थॅल्पी ऑफ द रिॲक्टंट अपीयर ॲज द हीट एनर्जी. इफ द रिॲक्शन इज द एंडोथर्मिक, द हीट एनर्जी ॲब्झॉर्ब इज कन्वर्टेड टू द एन्थॅल्पी ऑफ द प्रोडक्ट. ओके, जर ती एंडोथर्मिक असेल तर काय? हीट एनर्जी ॲब्झॉर्ब होईल अँड इट इज कन्वर्टेड इन टू द एन्थॅल्पी ऑफ द प्रोडक्ट. मोर ओव्हर, द एनर्जी चेंजेस इन्व्हॉल्व द केमिकल रिॲक्शन आर ऑफ अ स्मॉल मॅग्निट्यूड. ओके, केमिकल रिॲक्शन जे ते स्मॉल मॅग्निट्यूडमध्ये असणार. कम्पेअर टू द एनर्जी चेंज इन्व्हॉल्व इन द न्यूक्लिअर रिॲक्शन, एव्हरी चेंजेस इन अ केमिकल रिॲक्शन आर एक्सप्रेस इन टर्म ऑफ किलोजूल पर मोर ऑफ द रिॲक्टर. ओके, पुढे काय लिहिणार आपण? द एनर्जी चेंजेस इन द न्यूक्लिअर रिॲक्शन आर कॅल्क्युलेटेड इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉन वोल्ट ऑर EV, अँड द एनर्जी व्हॅल्यूज इज नॉट कोटेड फॉर द 1 मोल ऑर 1 ग्रॅम ऑफ ॲटम बट फॉर अ सिंगल न्यूक्लिअर रिॲक्टिव्ह. ते सिंगल न्यूक्लिअर रिॲक्शन असेल त्यासाठी आपण लिहिणार. तो कन्सिडर अ जनरल न्यूक्लिअर रिॲक्शन. काय दिली आहे तर T+P Q+R+S, वेअर T जो आहे टार्गेट न्यूक्लियस, P जो आहे तो प्रोजेक्टाईल, R इज अ रिकॉल न्यूक्लियस आणि S जो आहे तो आपल्याला काय असणार आहे? S जो आहे तो इजेक्टेड पार्टिकल आपण त्याला बोलणार. ओके, किंवा त्याला बोलणार प्रोडक्ट पार्टिकल. ओके, पुढे काय सांगितलं बघा? द एनी पार्टिकल पॉझेस 2 टाइप्स ऑफ एनर्जीज. कुठल्या कुठल्या? द कायनेटिक एनर्जी अँड द इंट्रान्सिक एनर्जी ऑफ द पार्टिकल. कायनेटिक एनर्जी आणि इंट्रान्सिक एनर्जी ऑफ द पार्टिकल त्या पार्टिकलमध्ये असणार आहे. द इंट्रान्सिक एनर्जी ऑफ अ पार्टिकल ऑफ अ मास इज mc², वेअर c इज द व्हेलॉसिटी ऑफ लाईट. इन अ न्यूक्लिअर रिॲक्शन द टोटल एनर्जी ऑफ अ सिस्टम इज कन्झर्व. ओके, काय सांगितलं येतं? इन अ न्यूक्लिअर रिॲक्शन द टोटल एनर्जी ऑफ द सिस्टम इज अ कन्झर्व. टोटल एनर्जी ऑफ द सिस्टम जे आहे ते काय होते? इथं कन्झर्व होते. देअर फॉर टोटल एनर्जी ऑफ द रिॲक्टंट विच इज इक्वल टू टोटल एनर्जी ऑफ द प्रोडक्ट. ओके, विच इज इक्वल टू टोटल एनर्जी ऑफ द प्रोडक्ट. टोटल एनर्जी ऑफ द रिॲक्टंट जे आहे तीच इक्वल टू टोटल एनर्जी ऑफ द प्रोडक्ट आहे. ओके, त्यामुळे लिहिणार आपण टोटल एनर्जी ऑफ द रिॲक्टंट इज इंट्रिन्सिक एनर्जीज ऑफ द रिॲक्टंट प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ द रिॲक्टंट. काय सांगितलं येतं? इंट्रिन्सिक एनर्जीज ऑफ द रिॲक्टंट प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ द रिॲक्टंट आपण बोलू शकतो. सिमिलर इक्वेशन कॅन बी रिटर्न. काय सांगितलं बघा? सिमिलर इक्वेशन कॅन बी रिटर्न फॉर द प्रोडक्ट ॲज वेल ॲज. हेन्स फॉर अ जनरल रिॲक्शन काय आपले इक्वेशन? mtc² प्लस mpc² प्लस प्लस mrc² प्लस प्लस msc². ओके, म्हणजे बघा, टार्गेटचं मास, प्रोजेक्टाईलचं मास, ओके, रिकॉल न्यूक्लियसचं मास, एनर्जी आणि मास. E म्हणजे एनर्जी, M म्हणजे मास. ओके, ES एनर्जी ऑफ इजेक्टेड पार्टिकल, ओके, किंवा प्रोडक्ट पार्टिकल म्हणणार आपण, आणि msc² हे काय? mass of product particle, where EP, ER, ES are the kinetic energies of the projectile, product nucleus and the product particle. Okay, projectile
प्रोडक्ट न्यूक्लियस आणि प्रोजेक्ट पार्टिकलची ती काय कायनेटिक एनर्जी आहे. द टार्गेट न्यूक्लियस इज अ हेल्ड स्टेशनरी अँड हेन्स डज नॉट पोजेस एनी कायनेटिक एनर्जी. टार्गेट न्यूक्लियस जो आहे तो कसा असेल, स्टेशनरी असेल आणि त्यामुळे डज नॉट पोजेस एनी कायनेटिक एनर्जी, त्याची काही कायनेटिक एनर्जी नाही आहे. सो वी कॅन राईट हिअर mTc², mPc², mRc² and mSc² आर द इंट्रान्सिक एनर्जीज ऑफ द टार्गेट न्यूक्लियस, projectile and the product nucleus and the product particle respectively with MT, MP, MR and M. काय सांगितलं इथं बघा, with MT, MP, MR आणि MS their rest masses the above equation can be rearranged as follow. ओके, कशा पद्धतीने आपण त्याला रिअरेंज करू शकतो. ओके, तर त्याला रिअरेंज आपण या पद्धतीने करू शकतो. ER plus ES minus EP which is equal to MTc² plus MPc² minus MRc² प्लस MSc². इथं काय भेटेल आपल्याला, MT प्लस MP मायनस MR प्लस MT प्लस MP मायनस MR प्लस MSc² भेटेल. ओके, येस. आता हे आपण एका एक्झाम्पलने दिलेलं. the Q value is termed as the energy balance of the nuclear reaction is equal to the LHS of the equation. 51 नाही आहे बघा, 51 पर्यंत आलोच नाही, तर 39, 38 आपले इक्वेशन. Okay, hence Q value of a nuclear reaction is Q is equal to MT plus MP minus MR plus MSc² which is equal to Q is equal to delta MC, where delta M is the difference between the sum of the masses of the reactant and that of the product. Two different possibility arises. कुठल्या possibility इथं पहिली दिली, Q is greater than 0. The value of Q will be positive, then delta M is a positive. ओके, डेल्टा एमची व्हॅल्यू काय असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. फॉर क्यू इज ग्रेटर दॅन 0 दॅट इज डेल्टा एम इज इक्वल टू 0. ओके, डेल्टा एमची व्हॅल्यू काय असणार आहे, 0 असणार आहे. MT प्लस MP मायनस MR प्लस MS इज ग्रेटर दॅन 0 आणि MT प्लस MP इज ग्रेटर दॅन MR प्लस MS इज. ओके, दिस रिएक्शन इज अकम्प्लाइड बाय लॉस इन मास. मास इथं लॉस होणार. जस्ट Q व्हॅल्यू ऑफ अ रिएक्शन इज अ पॉझिटिव्ह if it is accompanied by the loss in the mass. If Q value is a positive, the reaction is said to be exergic and the energy equivalent to the loss in a mass is. Okay, पुढे काय सांगितलं बघा, the Q value is negative when delta M is a negative. Q is negative, Q negative less than 0, delta M is less than 0, MT plus MP minus MR plus MS less than 0, MT plus MP less than MR plus M. Okay, पुढे काय सांगितलंय, the reaction is accompanied by the increase in mass. The Q value is negative. The reaction is accompanied by is increase in mass and is said to be endoergic. काय बोलणार आहे त्याला आपण, त्याला endoergic बोलणार. In such cases the energy equivalent to the increase in the mass has to be supplied. त्याला काय करायचं आहे, एनर्जी सप्लाइड करायची. In such cases, the energy equivalent to the increase in the mass that has to be supplied, which still appear as the extra mass possessed by the product of the nuclear reaction. Okay, yes. मग इथं पुढे काय सांगितलं, Q व्हॅल्यू पुढे काय सांगितलं आपण समजूया बघा. युनिट फॉर द Q व्हॅल्यू काय दिले इथं, 1 ॲटॉमिक मास युनिट इज इक्वल टू, डायरेक्टली आपण इथं बघूया याचा युनिट काय दिलाय तो. 1 ॲटॉमिक मास युनिट इज इक्वल टू 931 मिली इलेक्ट्रॉन. काय दिलेलं आहे, 931 मिली इलेक्ट्रॉन वोल्ट दिले. 1 ॲटॉमिक मास युनिट इज इक्वल टू 931 मिली इलेक्ट्रॉन वोल्ट. ओके, 931 मिली इलेक्ट्रॉन वोल्ट दिले. पुढे काय दिलं आता समजूया आपण. Calculate the Q value for the following reaction. Calculate the Q value for the following reaction. Nitrogen 714 plus helium 24 give oxygen 718 plus hydrogen 11. Okay. Yes. पुढे काय दिले बघा. The masses are 14.007518, heliumचं 4.003873, ऑक्सिजनचं 7.004529 आणि हायड्रोजनचं 1.008144 ॲटॉमिक मास रिस्पेक्टिव्ह. ओके, पुढे काय दिलंय, सम ऑफ दी मासेस ऑफ द रिॲक्टंट काय दिलेत बघा, 14.007518 प्लस 4.003873 इज इक्वल टू 18.011391 ॲटॉमिक, 18.0113 mass unit. Sum of the masses of the product which is equal to 17.004529
plus 1.008144 which is equal to 18.0112 atomic, okay, which is equal to 18.00112.673 atomic mass unit. Okay, मग इथे आता बोलणार आपण डेल्टा एम इज इक्वल 18.01139.01269 is equal to minus 0.00, आता आपल्याला minus 0.00 मास युनिट काय दिलंय, Q is equal to delta mc square is equal to delta m is equal to delta m multiplied by 931 is equal to minus 0.001282 minus 0.012930. okay, मग इथं Q व्हॅल्यू आपल्याला भेटते minus 1.19. okay, thus the reaction is found to be endoergic and the energy equal to 1.1935 milliliter we have to supply it to the reactor. ही एनर्जी आपल्याला रिएक्टरला काय करायचे, सप्लाइड करायची. आता पुढे बघा काय दिलेलं आहे, थ्रेशोल्ड एनर्जी. थ्रेशोल्ड एनर्जीचा फॉर्म्युला इथं काय समजून घेऊया. ई थ्रेशोल्ड इज इक्वल टू मायनस क्यू 1 प्लस मास ऑफ प्रोजेक्टाइल डिवाइडेड बाय मास ऑफ टार्गेट. ओके, सो वेअर MP is the mass of projectile, where MP is the mass of projectile and MT that of the target nucleus. So E threshold is equal to minus Q 1 plus M projectile plus M plus 1 plus M projectile divided by target. Okay, तो इथे दिले बघा, calculate the threshold energy for the reaction mentioned in example 2. E threshold is equal to minus 1.1935 1 plus 4.003873 divided by 14.007518 1.535 milliliter. 1.535 millielectron volt. Thus the minimum energy that the projectile must require is 1.535 millielectron volt. ठीक आहे, आता ॲप्लिकेशन काय बघूया आपण. ॲप्लिकेशन ऑफ क्यू व्हॅल्यू इन द एंडोअर्जिक रिएक्शन. द क्यू व्हॅल्यूज कॅन बी यूज टू कॅल्क्युलेट द थ्रेशोल्ड एनर्जी. एंडोअर्जिक रिएक्शनमध्ये आपण थ्रेशोल्ड एनर्जीला कॅल्क्युलेट करण्यासाठी क्यू व्हॅल्यूचा उपयोग करू शकतो. बिकॉज दॅट मच ऑफ कायनेटिक एनर्जी मस्ट बी पसेस्ड बाय द प्रोजेक्टाईल फॉर द रिएक्शन टू टेक प्लेस. ओके, पहिलं हे ॲप्लिकेशन आहे. दुसरं काय दिलं आहे, द क्यू व्हॅल्यू ऑफ न्यूक्लियर रिएक्शन कॅन बी एम्प्लॉइड फॉर establishing the mass of a particular nuclide. A given nuclide can be produced in a series of reaction with a different combination of the target nucleus and the project. Q value can be measured experimentally for each of this combination. From the measurement of a Q value for each of the combination and with the masses of all reactants known, the mass of the given nuclide can be calculated. And तीसरा पॉइंट काय दिला आहे, the Q value of a nuclear reaction can also be used to calculate the kinetic energy of any one of the reactant or product if that all the other is known. ओके, तर ही झाली आपल्याला Q व्हॅल्यू. ते थांबू आपण इथं आता.